येवल्यातील फत्तेबुरुज नाका परिसरात नगर मनमाड महामार्गावर दोन वळू एकमेकात भिडले असल्याने वळूंची झुंजीमुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना वाहन चालकांना सावधगिरीने वाहन काढण्याची वेळ येत होती। तर या वळूच्या झुंजीमुळे काही वाहनधारकांनी लांबच थांबलेले होते। जवळपास अर्धा तास या वळूंची झुंज महामार्गावर चालू होती। शहरात मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरे झाले असून अशा प्रकारे वळू कुठेही एकमेकास भिडतात। यामुळे नागरिकांना नेहमीच याचा त्रास सहन करावा लागत आहे। महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा।